नमस्कार मित्रांनो, मी हर्षद कराड आज परत आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि आपल्या सर्वांच्या आवडत्या लॉ अँड लाईफ यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांच्या मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण जेव्हा केव्हा आपण एखादी नवीन बॅच अनाऊन्स करतो तर त्यावेळेस आपण लगेचच मी त्याचा एक व्हिडिओ बनवत असतो. त्या बॅचची जास्त माहिती देण्यासाठी आपण ते एक व्हिडिओ बनवत असतो. आणि हा सुद्धा आपण आता मॉर्निंग बॅच आपण बरेच दिवस झाला 5-6 दिवस झाला अनाऊन्स केलेले आहे. त्याच्याविषयी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. ठीक आहे. थोडंसं डिस्ट्रिक्ट जजची बॅच जी आहे आपली, तर ते 23 जानेवारीला त्यांचा पेपर आहे डिस्ट्रिक्ट जज प्रिलिमचा. त्यामुळे थोडंसं वेळ लागला हा व्हिडिओ बनवायला. आणि बॅचसुद्धा त्यामुळे एक आपण आता ही 27ला जी अनाऊन्स केली होती आपण, ही आपली 5 जानेवारीला सुरू होणार आहे, 5 जानेवारीला. ठीक आहे. याच्या मागचं कारण म्हणजे आता ते त्यांचा सिलेबस जो आहे तो खूप वास्ट आहे. त्यामुळे त्यांचे दिवसभर लेक्चर चालू आहेत. सकाळी मॉर्निंगला 8ला पण लेक्चर असतं, दुपारी 12ला पण असतं आणि पुन्हा 3ला सुद्धा असतं. संध्याकाळी 8मध्ये JMFCच्या बॅचमध्ये सुद्धा ते असतं. ठीक आहे. त्यामुळे दिवसभर हे शेड्यूल बिझी असल्यामुळे आपण थोडंसं एक 5 जानेवारीपर्यंत काय करणार आहेत, त्यांचेच मॉर्निंगचे लेक्चर आपण ते घेणार आहेत. त्यामुळे ही जी बॅच आहे आपली मॉर्निंगची, ही आपली 5 जानेवारीपासून सुरू होणार आहे. तर याची फीससुद्धा म्हणजे बाकी बॅचेससारखी 8,000 रुपये आहे. ठीक आहे. याच्यामध्ये आपण एक गोष्ट अलाव केलेलं आहे की तुम्ही वन टाईममध्ये जरी पैसे देणार नसाल, इन्स्टॉलमेंटमध्ये जरी तुम्ही देणार असाल, तर तुम्ही सुरुवातीला 4,000 आणि 1 महिन्यानंतर 4,000 देऊन तुम्ही ॲडमिशन करू शकता. ठीक आहे. तरीसुद्धा तुमची फीस त्याच्यामध्ये 8,000 रुपये असणार आहे. तर ह्याच्यामध्ये जे आता बॅच जी आहे ही सुद्धा सकाळी 8 वाजता असणार आहे. ठीक आहे. आपण त्याच्यामध्ये 7:30चं सांगितलं होतं, पण 7:30 खूपच जास्त लवकर होत असल्यामुळे ठीक आहे बऱ्याच लोकांचं ते प्रॉब्लेम आहे की सकाळी उठणं एवढ्या थंडीचं म्हणजे खूप कठीण जात आहे. तर त्यामुळे ते सकाळी 8 ते 9मध्ये असणार आहे. इव्हिनिंगची जी सुद्धा जी आपली संध्याकाळी 8 ते 9मध्ये असते. ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही ऑप्शन आहे, तुम्ही सकाळची सुद्धा जॉईन करू शकता किंवा तुम्ही इव्हिनिंगची सुद्धा करू शकता. पण फक्त इव्हिनिंगची जर तुम्ही जॉईन केली तर तिथं कॉन्स्टिट्यूशन आणि एव्हिडन्स ॲक्ट अगोदरच झालेले आहेत. ठीक आहे. बरेच दिवस झाले ती बॅच चालू आहे. तर त्यामुळे तुम्ही ते जे 2 सब्जेक्ट आहेत हे तुम्हाला मॉर्निंगलाच कंप्लीट करायला लागतील. त्यानंतर मग तुम्ही इव्हिनिंगची बॅच कंप्लीट करू शकता. ठीक आहे. इव्हिनिंगमध्ये खूप लिमिटेड सीट्स आहेत, कारण ऑलरेडी भरलेली बॅच आहे ती. एक 10 लोक आपण इव्हिनिंगच्या बॅचला ॲडजस्ट करू शकतो. जर तुम्हाला इव्हिनिंगची जॉईन करायची असेल तर तुम्ही आजसुद्धा काय करू शकता, म्हणजे लगेच जॉईन करू शकता. आपण 29 तारखेपासून तिथं नवीन सब्जेक्ट सुरू करणार आहे, म्हणजे इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट. ठीक आहे. तिथे कॉन्स्टिट्यूशन आणि एव्हिडन्स झालेलं आहे. 29 पासून आपण इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट सुरू करणार आहे. जर तुम्हाला इव्हिनिंगची करायची असेल तर 29 पर्यंतच तुम्ही काय करा, इव्हिनिंगच्या बॅचला ॲडमिशन घेऊन घ्या. आणि 5 तारखेपासून कॉन्स्टिट्यूशन आणि एव्हिडन्स आहे तो मॉर्निंगच्या बॅचमध्ये तुम्ही काय करू शकता. ठीक आहे. आता ही मॉर्निंगची जी बॅच आहे ही बॅचमध्ये सगळ्या बॅचेसारखं आपण ह्याच्यामध्ये काय 12 जे सब्जेक्ट आहेत आपले प्रिलिमचे. ठीक आहे. प्रिलिमच्या दृष्टीने ही बॅच असणार आहे, कारण प्रिलिमची बॅच आहे. तर ते 12 सब्जेक्टमध्ये आपण एक कन्सेप्ट जो आहे, MCQ कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात किंवा आतापर्यंत कशा पद्धतीने MCQ आलेले आहेत. ठीक आहे. हे सगळं गृहीत धरून आपण काय करणार आहे, त्या पद्धतीने 12ला 12 सब्जेक्ट आपण एक कन्सेप्ट आपण चांगल्या पद्धतीने समजून घेणार आहे. ठीक आहे. म्हणजे क्लास कुठलीही बॅच सुरू करताना, प्रिलिमची बॅच स्पेसिफिकली सुरू करताना, म्हणजे मी सुरुवातीलाच ही गॅरंटी देतो की एक ना एक कन्सेप्ट तुमचा क्लिअर असणार आहे 12 कायद्यांवर. ठीक आहे. ती माझी गॅरंटी आहे. आणि ह्याच्यावरची टेस्ट जे आहेत, ठीक आहे, म्हणजे कारण MCQ सॉल्विंग ही सुद्धा एक प्रकारची म्हणजे एक स्किल आहे. ज्या पद्धतीने आपण मेन्सचं आन्सर रायटिंग स्किल म्हणतो, इथे सुद्धा तसंच आहे. ठीक आहे. ज्याच्याकडे आन्सर रायटिंग म्हणजे MCQ रायटिंगचं स्किल असतं, ठीक आहे, तो सेम अभ्यास जरी करणारे 2 विद्यार्थी असतील तरीसुद्धा हा स्किलवाला किंवा ज्याने जास्त प्रॅक्टिस केलेली आहे हा 4-5 मार्क तरी काय असतो त्याच्या पुढे असतो. कारण काही सिल्ली मिस्टेक असतात आपल्या. ठीक आहे. त्या सिल्ली मिस्टेकमुळे आपण 4-5 मार्क मागे पडून जातो आणि एखाद्या मार्कावर 2 मार्कावर आपला काय होऊन जातो, रिझल्ट राहून जातो. तर हे जे MCQ जे आपण खूप त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करणार आहेत, आतापर्यंत आलेले सगळे जे MCQ आहेत ते आपण क्लासमध्ये सोडवणार सुद्धा आहेत. म्हणजे आपल्याकडे आता हे ऑनलाईन असल्यामुळे तुम्हाला मी प्रोजेक्ट करून दाखवू शकतो की प्रश्नांची उत्तरं वगैरे, म्हणजे MCQ मी तुम्हाला दाखवू शकतो. तुम्ही त्याच्यावर तुमची उत्तरं सांगू शकता. ठीक आहे. कॉमन लॉजिक जे आहे आपलं, कशा प्रश्नावर कशा पद्धतीने कोणते प्रश्न चुकतात हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये डिस्कस करत असतो. आपली प्रत्येक सब्जेक्ट नंतर एक टेस्ट असते. ठीक आहे. ह्या टेस्ट ज्या आहेत आपल्या, ह्या टेस्टसुद्धा सगळ्या ऑनलाईन असतात. ठीक आहे. 100 त्याच्यामध्ये MCQs असतात. JMFC सारखंच तेवढाच तुम्हाला वेळ दिला जातो आणि तुम्हाला ऑनलाईन लॉग इन करून ते टेस्ट काय करायचे असतात, म्हणजे सोडवायचे असतात. आणि टेस्ट सोडवल्यानंतर तुम्हाला तुमची कॉपीसुद्धा भेटतं. ठीक आहे. ही कॉपी याच्यासाठी की ज्या काही आपल्या सिली मिस्टेक झालेल्या आहेत, ठीक आहे, ते तुमच्या लक्षात याव्या. तुमच्यापैकी प्रत्येकाने जे काही आन्सर चुकीचं मार्क केलेलं आहे, ठीक आहे, ते माझ्याकडे सुद्धा ते दिसतं. ठीक आहे. मग मी ते सुद्धा तुम्हाला ते प्रोजेक्ट करून आलेखमध्ये वगैरे सुद्धा दिसतं ते की हा प्रश्न म्हणजे टोटल 70 लोकांनी प्रश्न सोडवलेला आहे, त्याच्यातल्या 30 लोकांचा हा प्रश्न म्हणजे चुकलेला आहे. तर ते 30 लोकांचं काय लॉजिक लावलेलं आहे, 30 लोकांचा प्रश्न का चुकला, ठीक आहे, म्हणजे काय त्या MCQ बनवणाऱ्याने काय त्याच्यामध्ये ट्रिक टाकली होती. ठीक आहे. या सगळ्या गोष्टीसुद्धा आपण काय करत असतो, पेपर झालेल्या दुसऱ्या दिवशी आपण त्या सगळ्या गोष्टी चर्चा करत असतो. ठीक आहे. जेणेकरून आपलं MCQमध्ये सॉल्विंगचं जे स्किल आहे ते अजून काय होईल, जास्त डेव्हलप होईल. ठीक आहे. तुम्ही जास्त प्रॅक्टिस करण्यापेक्षा ज्या काही कॉमन मिस्टेक्स होतात,
ठीक आहे. ह्या मिस्टेक्स तुम्हाला ते पेपर झाल्यानंतर काय केल्या जातात सांगितल्या जातात. आणि ह्या सगळा कोर्स झाल्यानंतर सुद्धा आपण काही अशा म्हणजे कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट घेणार आहेत. म्हणजे सगळ्याच्या सगळ्या पेपरवर ज्या पद्धतीने म्हणजे आतापर्यंत JMFCचा जो पॅटर्न आहे, समजा कॉन्स्टिट्यूशनवर एवढे प्रश्न विचारले जातात, कॉन्ट्रॅक्टवर एवढे प्रश्न विचारले जातात, त्या पद्धतीने आपण कॉम्प्रिहेन्सिव्ह सुद्धा काय करणार आहेत, काही पेपर घेणार आहेत. आणि हे सगळे सुद्धा ऑनलाईनच असतील आणि तुम्ही ते ऑनलाईनच अपेअर करायचे आणि तुम्हाला ते त्याच पद्धतीने रिस्पॉन्स भेटेल. ठीक आहे. तर हे आपलं याच्यामध्ये अशा पद्धतीने काय आपलं असणार आहे, आपलं म्हणजे पेपर असणार आहे. तर तुम्हाला आता याच्यामध्ये बरेच तुमचे काही डाऊट्स जर असतील, समजा नोट्स विषय असेल तर नोट्ससुद्धा आपण क्लासमध्ये डिक्टेट करत असतो. जर कुणाचं राहिलं असेल तर त्याच्यासाठी क्लासमध्ये व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा आपल्या काय असतात, नोट्स असतात. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त जरी समजा कुणाचं काही क्लासविषयी काही अडचण असेल, ठीक आहे, किंवा काही क्युरी असेल, तर तुम्ही काय करू शकता, मला सरळ हा जो स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय या नंबरवर तुम्ही मला कॉल करू शकता. ठीक आहे. फक्त सध्याच्याला डिस्ट्रिक्ट JJFCच्या बॅचेस म्हणजे दिवसभर चालू असल्यामुळे, ठीक आहे, म्हणजे सकाळी 7:30 ते 9पर्यंत, ठीक आहे, 9:30 पर्यंत, आणि त्याच्यानंतर 12 ते 2 पर्यंत, त्याच्यानंतर 3 ते 5 पर्यंत, ठीक आहे, एवढा वेळ सोडा, आणि संध्याकाळी 8 ते 9, ठीक आहे, एवढा वेळ सोडून तुम्ही मला काय करू शकता, कधी तुम्ही मला कॉल करू शकता. ठीक आहे. हा वेळ सोडून, ठीक आहे, मग त्यावेळेस किंवा तुम्ही यावेळेस जरी कॉल केला तर मी तुम्हाला कॉल बॅक करेन. ठीक आहे. आणि तुमच्या ज्या काही क्युरीज आहेत तुम्ही विचारा. आणि मी जे काही समजा लॉला ॲडमिशन घेतलेले सगळे जे लोक आहेत, ठीक आहे, या सगळ्यांना सुद्धा मी सांगेन की एक प्रत्येक विषयावर एक आपली अंडरस्टँडिंग असण्यासाठी, ठीक आहे, एक प्रॉपर अंडरस्टँडिंग असण्यासाठी, कायदे एक चांगल्या पद्धतीने समजावून घेण्यासाठी सुद्धा तुम्ही हा कोर्स करायला पाहिजे. ठीक आहे. म्हणजे त्या पद्धतीने मी तुम्हाला ते म्हणजे रिकमेंड करेन. ठीक आहे. बाकी तुमचे कोणी मित्र समजा क्लासचे असतीलच, जर तुम्ही त्यांच्यासोबत काय करू शकता, चर्चा करू शकता आणि योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. आणि आलाच तर तुमचं त्याच्यामध्ये वेलकम आहे. ठीक आहे. ह्याच्यानंतर जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला काय करा, जे कॉल करून त्याच्यामध्ये विचारा. धन्यवाद.